चालू झाला आहे. पावसाळा चालू झाला की सर्वांची फरमाईश चालू होते घरच्यांची की भजीची रेसिपी बनवा. मग रोज रोज तेच तेच भजी काय बनवणार कांद्याचे वगैरे. मग आज आपण थोडे त्यात ट्विस्ट म्हणून थोडे वेगळ्या प्रकारची भजी बनवणार आहे. बीटरूट आणि गाजरची आज आपण भजी बनवणार आहे आणि बटाट्याचे. जर तुमच्या मुलांना बीटरूट गाजर असंच खायला आवडत नसेल तर तुम्ही अशी भजी वगैरे त्यांना बनवून खायला देऊ शकता. म्हणजे भजीच्या रूपाने तरी त्यांच्या पोटात गाजर बीट असं जाईल. चला तर मग बीटरूटची आणि गाजराच्या भजीची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्यामध्ये बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा. म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. आज आपण बीटरूट गाजर आणि बटाट्याचे भजी बनवणार आहे. त्यासाठी मी हे बीटरूट चांगलं सोलून स्वच्छ धुवून असं पातळ कापून घेतलंय. एकदम पण पातळ नाही कापायचं आपल्याला, थोडंसं मीडियम कापायचं आहे. स्लायसरने वगैरे कापलं तर एकदमच पातळ होतं म्हणून मी हातानेच कापलंय सुरीने. गाजर पण असेच कापायचे, एकदम पण पातळ नाही कापायचे. बटाटे पण हातानेच कापलेत. सोलून धुवून बटाटे मिठाच्या पाण्यात टाकलेत कारण बटाटे लगेच काळे पडतात म्हणून त्याला मिठाच्या पाण्यात टाकून ठेवले. तर याचं आपण बॅटर बनवायला घेऊया. हे 4 चमचे बेसन घेतलंय मी, चाळून घेतलंय म्हणजे भिजवताना आपल्याला त्याच्या गठल्या होणार नाहीत. तुम्ही जर चाळून घेतलात नाही बेसन तर त्याच्या गठल्या होतात. मग त्याच्यासाठी आपल्याला थोडं थोडं पाणी घालून भिजवायचं आहे. म्हणजे जेवढं घट्ट तुम्ही भिजवाल तेवढे कमी त्याच्या गोळ्या होतात, गोळ्या पटकन मोडल्या जातात त्याच्या, म्हणून थोडं थोडं पाणी घालून भिजवायचं आहे. आता 4-5 चमचे मी बेसन घेतलंय. आणि त्याच्यात चवीनुसार मीठ टाकते मी, थोडं हळद टाकते छोटा चमचा, थोडासा ओवा टाकते मी. बेसन आहे आपल्या पोटाला त्रास होऊ नये म्हणून ओवा टाकायचा आहे छोटा 1 चमचा. 1 छोटा चमचा आल्या लसणीची पेस्ट आहे. आलं लसूण, पुदिना आणि हिरवी मिरची आहे. ते ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायची तर नाही घातलात तरी चालेल. हे भजी नुसते हळद घालूनच बनवतात. आता थोडं थोडं पाणी घालून आपण भिजवून घेऊया. एकदम थोडं थोडं पाणी टाकायचं आहे कारण घट्ट बॅटर बनवून घ्यायचं आहे. असं बॅटर मी भिजवून घेतलं. अजिबात गोळे झाले नाहीत त्यात कारण आपण पीठ चाळून घेतलेलं. एवढंच घट्ट ठेवायचं आहे आपल्याला पीठ. त्यात मी सोडा टाकत नाही आहे कारण बाहेर दुकानामध्ये गाडीवर वगैरे सोडा टाकतात. घरात काही जरूरत नाही त्याची सोडा टाकायची. असेच आपले छान क्रिस्पी होतात. त्यासाठी आता आपण 1 चमचा तांदळाचं पीठ टाकणार आहे. 1 छोटा चमचा तांदळाचं पीठ टाकते. ह्याने आपले भजी चांगले क्रिस्पी होणार आहेत, कुरकुरीत. झाले सर्व मिक्स. आता भजी तळायला घेऊया आपण. आता अर्ध्या वाटीच आता याच्यात आपण हे गाजरचे पीस टाकूया. गाजरच्या आधी आपण भजी बनवून घेऊया. छान त्याला कोटिंग करायचं आहे. आणि असं एक एक काढून आपल्याला तेलात सोडायचं आहे. आता तेल मी आधीच तापायला ठेवलेलं. तर आता हे गाजरची भजी सोडते. दोन मिनिटांनी परतून घ्यायचे. दोन्ही साईडने आपले छान झालेत भजी. काढून घेऊया. तसेच आता आपण बटाट्याची भजी करूया. बटाट्याचे काप टाकते मी ह्याच्यामध्ये स्लाइस. सर्व कोटिंग करून घ्यायचे व्यवस्थित. बटाट्याची भजी पण सोडूया. बटाट्याची भजी पण घातली आहेत मी. त्याला पण छान गोल्डन करून काढून घेऊया. बटाट्याची भजी पण आपले छान क्रिस्पी झालेत, कुरकुरीत. काढून घेऊया त्यांना. आता हे बीटरूटचे पण भजी करून घेऊया. आता पीठ आपलं थोडं कमी झालंय.
यांना पलटून घेऊया. एका साईडने झालेत. असे बीटरूटचे भजी पण आपले झालेत. काढून घेऊया यांना. असे आपले गाजरचे, बीटचे आणि बटाट्याच्या भजीची रेसिपी रेडी आहे. 2 मिरच्या पण मी तळल्या आहेत. मिरच्या तळताना डायरेक्ट तेलात टाकायच्या नाही, थोडेसेला चीर पडायचे आणि मग तेलात टाकायचे, नाहीतर मग उडायची शक्यता असते मिरच्या. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.